खेड्यातून शहराकडे सगळंच आता सेम झालं आहे. पैसा पैसा ओरडत शहर गाठलं एक दिवस, डिग्रीचे कागद खिशात गुंडाळून. जाताना ऑक्सिजन देणारी झाडं उगाच रडत होती. गाडी धावत होती आणि उगाच वळसे घेत होती. जसं शहरात शिरलो, जाताच शुद्ध वारा, शुद्ध हवा शोधतच राहिलो. बकवास रस्ते, अस्वस्थ शहर, गटारातून वाहणारी दुर्गंधाची लहर. बिल्डिंग, इमारती, टॉवर्स, सिमेंटचं सारं जंगल, त्यासाठी अविरत होत होती डोंगर पर्वतांची कत्तल. प्रदूषित नद्या, ओढे नाले, खाडीत झेंडूच्या फुलाचा थर, कॉर्पोरेट ऑफिसं, बढिया AC, लिफ्ट, सिक्युरिटी, बॅक चेक, खोटी फुलं, खोटे शॉवर, खोटी दुनिया आणि मेकअप केलेली खोटी रिसेप्शनिस्ट. शाखा ऑफिसरमधली ती खोटी दुनिया. रस्त्यावर धर्माच्या नावावर लावलेले बॅनर आणि मोठ्या बॅनरवरचा भला मोठा नेता, त्या मोठ्या नेत्याचे छोटे छोटे कार्यकर्ते. माझी जात श्रेष्ठ, माझी पोस्ट भारी, इथेच जन्म घेत होती वैरी, माणुसकी जाळणारी. TV मोबाईलवर क्रिकेटचा सामना, 2-2 मिनिटावर दारूच्या ॲड्स, पैसेवाले सेलिब्रिटी, अभिनेते, ॲक्टर आणि त्यांचे जुगाराचे प्रमोशन्सवाले ॲप्स. घरी आलो, आई बाबा, सासू सासरे, मित्रमैत्रिणी सगळेच बेवारस. सुखाचा संसार सुरुवातीचा छान, पण पुन्हा पुन्हा त्याच खोट्या वचनांचा ताण. शहरातल्या आणि खेड्यातल्या, चांगल्या चुंगल्या आणि वाईटातल्या वाईट, माणसातल्या माणुसकीचा शोध घेता घेता जगणं आता विसरत आहे. खेड्यातून शहराकडंच सगळंच आता सेम आहे. खेड्यातून शहराकडं सगळंच आता सेम आहे.